नमस्कार मित्रांनो, आज मी तुम्हाला रोहित नावाच्या आपल्या चॅनलवरच्या एका वाचक मित्राने पाठवलेला त्याच्या आयुष्यात घडलेला एक खराखुरा अनुभव सांगणार आहे आणि तो अनुभव मी आता त्यांच्या शब्दामध्ये तुमच्यासमोर सादर करत आहे. नमस्कार, माझं नाव रोहित. आज मी तुम्हाला जो प्रसंग सांगणार आहे तो साधारणतः 3-4 वर्षापूर्वी माझ्यासोबत घडून गेलेला आहे. तसा व्यवसायानं मी एक ट्रक ड्रायव्हर आहे. माझी स्वतःचीच ट्रक आहे. मी माझ्या ट्रकमध्ये मला मिळेल तशी जवळची लांबची सगळी भाडी मारतो. आता ट्रकचा धंदा म्हणजे धंद्यासाठी आम्हाला रात्री अपरात्री बऱ्याचशा लांबच्या ठिकाणचा प्रवास पण करावा लागायचा. शक्यतो जवळचं भाडं असलं तर मी एकटाच जायचो, पण जर मला एखादं लांबचं भाडं मिळालं तर मी माझ्यासोबत एक क्लीनर पण न्यायचो. आणि त्यावेळी मी आमच्याच गावातल्या एका सूरज नावाच्या मुलाला माझ्यासोबत घेऊन जायचो. सूरज माझ्या गावातलाच माझा एक चांगला मित्र होता. सूरजचा स्वभाव खूपच बोलका होता आणि लांबच्या प्रवासामध्ये सूरज सोबत असला की गप्पा मारण्यामध्ये वेळ गेलेला सुद्धा कळत नसायचा. आणि तसं पण लांबच्या प्रवासामध्ये आम्ही रेडिओवर गाणी ऐकायचो आणि त्यातल्या त्यात मला ट्रकमध्ये प्रवास करत असताना देवांची भक्तिगीतं ऐकण्याची खूपच सवय होती, कारण मी खूपच आस्तिक होतो. देवावर माझी पहिल्यापासून खूपच श्रद्धा होती. त्यामुळं मी माझ्या ट्रकच्या केबिनमध्ये सुद्धा एक हनुमानाचा फोटो आणि एक विठ्ठलाचा फोटो नेहमीच ठेवायचो. कोणत्याही लांबच्या प्रवासाला जाताना मी माझ्या ट्रकमध्ये अगरबत्ती लावून देवांची पूजा करायचो आणि मगच पुढच्या प्रवासाला लागायचो. आता आपल्या कथेच्या मूळ प्रसंगावर येऊया. साधारणतः 3 वर्षाची गोष्ट असेल. त्यावेळी मला माझ्या गावातूनच एका दुसऱ्या मोठ्या गावामध्ये सामान घेऊन जायचं भाडं मिळालं होतं. आता त्या गावाचा उल्लेख मी इथे करणार नाही, कारण कोणत्याही जागेची कसली बदनामी करण्याचा माझा मुळीच उद्देश नाही. पण ते जे गाव होतं जिथं मी भाडं घेऊन जाणार होतो, त्या गावाला याच्या आधी मी कधीच गेलेलो नव्हतो. त्या गावाबद्दल मी बऱ्याचशा गोष्टी ऐकलेल्या होत्या, पण तिथं जाण्याची ती माझी पहिलीच वेळ होती. ते गाव तसं आमच्या गावापासून खूपच लांब होतं, म्हणजे साधारणतः 8-9 तासाचा रस्ता होता. त्यामुळं त्या प्रवासाला जाताना मी सूरजला माझ्यासोबत घ्यायचं ठरवलं आणि मी सूरजला तसा निरोप पण दिला. सूरजनं पण यायची तयारी दर्शवली आणि एक दिवशी संध्याकाळी 8 वाजता आम्ही आमचा ट्रक लोड करून त्या गावाच्या दिशेने निघालो. माझी ट्रक जरी भरलेली असली तरी माझ्या ट्रकमध्ये जे सामान होतं त्यामध्ये फारसं ओझं नव्हतं, त्यामुळं गाडीला फारसा लोड नव्हता आणि त्यामुळं आम्ही चांगल्या जेमतेम वेगामध्ये पुढचा रस्ता कापायला लागलो. आता गावापासून चांगलं तासाभराचं अंतर बाहेर पडल्यानंतर माझ्या आणि सूरजच्या गप्पा चालू झाल्या. त्यावेळी सूरज मला मुद्दामून त्याच्या आठवणीतले काहीतरी मजेशीर किस्से मला सांगत होता आणि मी त्याचा आनंद घेत मोठमोठ्याने हसत होतो. आता निघून आम्हाला बघता बघता 2 तास झालेले होते. घड्याळात बघितलं तर 10 वाजलेले होते आणि तिथून पुढं एक 10 मिनिटामध्ये आम्ही एका छोट्याशा हॉटेलसमोर थांबलो आणि तिथं आम्ही चांगलं मनसोक्त जेवण केलं. त्यानंतर मला वाटतं 10:30 वाजता आम्ही त्या हॉटेलवरून पुन्हा बाहेर पडलो. आता त्या हॉटेलपासून थोडंसं पुढं गेल्यानंतर रस्त्यामध्ये एक गाव आलं. तसं सूरज मला सांगायला लागला. तो मला भैया म्हणायचा. तो म्हणाला, भैया, हे गाव म्हणजे माझ्या मामाचं गाव आहे. असं म्हणून सूरज मला त्याच्या मामाच्या गावाविषयी काही नवीन गोष्टी सांगायला लागला आणि त्यावेळी त्यानं मला त्याच्या मामाच्या गावाविषयी एक अशी गोष्ट सांगितली की ज्या गोष्टीवर मला विश्वास ठेवणं शक्यच नव्हतं. सूरज मला सांगायला लागला, भैया, हे आमचं मामाचं गाव आहे. इथे खूपच जुन्या विचाराचे लोक आहेत. या गावातले लोक आज पण एकमेकांवर भानामती, जादूटोणा अशा गोष्टी करत असतात. तसं मला सूरजचं ते सांगणं थोडंसं बालिशपणाचं वाटलं आणि मी सूरजला वेड्यात काढायला लागलो आणि मी त्याला म्हणालो, अरे सूरज, या असल्या गोष्टी म्हणजे एकदम भाकड कथा असतात. यामध्ये काहीच खरं नसतं. तसं सूरज मला म्हणाला, भैया, तुम्ही कधी याचा अनुभव घेतलेला नाही, पण मी माझ्या मामाच्या गावी बरेच दिवस राहिलेलो आहे आणि या सगळ्या गोष्टी मी खूपच जवळून बघितलेल्या आहेत. त्यामुळं तुम्हाला जरी याचा अनुभव नसला तरी मला मात्र चांगलाच अनुभव आहे. आता या सगळ्या गोष्टी सांगताना सूरजचा चेहरा थोडासा भीतीने काळवंडला होता, पण माझा मात्र असल्या गोष्टींवर विश्वास नसल्यामुळं मी सूरजचं बोलणं हसण्यावरही नेत होतो. आता सूरजच्या मामाच्या गावापासून आम्ही थोडंसं पुढे गेलो तसा तो पुढचा जो रस्ता होता तो एकदमच निर्जन झाला. रस्त्याच्या आजूबाजूला आता फक्त झाडं दिसत होती आणि झाडाच्या पलीकडे असणारी लांबच लांब शेतं आणि विशेष म्हणजे त्या शेतांमध्ये जवळपास कुणाचं सुद्धा घर नव्हतं. पुढचा रस्ता एकदम निर्जन होता आणि रस्त्याची रुंदी पण एकदम थोडी होती. त्यामुळं मी आपसुकच माझ्या गाडीचा वेग थोडासा कमी केला आणि त्या वळण्याच्या रस्त्यावरून
मी बेताच्या वेगानंच गाडी चालवायला लागलो. आणि आता अचानक मी असाच गाडी चालवत असताना मला रस्त्यावर काहीतरी विचित्र दिसलं. तसं सूरजच्या तोंडातून पण उद्गार निघाले, भैया पुढं बघा. तसं मी प्रसंगावधान राखून लगेचच माझ्या ट्रकचा ब्रेक मारला आणि माझी ट्रक मी जागेवर थांबवली. आणि त्यावेळी मला ट्रकच्या प्रकाशामध्ये ट्रकपासून 50 फूट पुढच्या अंतरावर एक विचित्र गोष्ट दिसली. ती गोष्ट खूपच भयानक होती. रस्त्याच्या मधोमध कुणीतरी एखादा भयानक विधी केल्यासारखं वाटत होतं. बरोबर रस्त्याच्या मधोमध एक मोठी काळी बाहुली पुजलेली होती. त्या काळ्या बाहुलीच्या आजूबाजूला हळदी कुंकवाचा सडा पडलेला होता आणि त्याच्या भोवताली काळ्या बुक्क्याचं मोठं वर्तुळ होतं. त्या काळ्या बाहुलीमध्ये बऱ्याचशा सुया खुपसलेल्या होत्या आणि त्या बाहुलीच्या बाजूला मिरच्याचा आणि लिंबांचा खच पडलेला होता. जणू काही कुणीतरी एखादा भयानक उतारा केल्यासारखं ते दिसत होतं. आता त्या ट्रकच्या प्रकाशझोतामध्ये रात्रीच्या वेळी त्या वस्तू बघून क्षणभर माझ्यासुद्धा अंगावर शहारा आला. पण सूरजची मात्र अवस्था खूपच विचित्र झालेली होती. तो खूपच घाबरला होता आणि समोरचा तो भयानक उतारा बघून तो चक्क थरथर कापायला लागलेला होता. तसं मी सूरजच्या खांद्यावर हात ठेवला आणि मी त्याला धीर देत म्हणालो, सूरज अरे घाबरू नकोस, कोणीतरी खोडसाळपणाने हे सगळं केलेलं आहे. तसा सूरज मला म्हणाला, नाही भैया, हा खोडसाळपणा नाही तर हा एक भयानक जादूटोणा आहे. भैया एकदम हळू या जादूटोण्याच्या बाजूने आपली गाडी पुढं काढा. तसं मी सूरजला म्हणालो, सूरज एक तर ज्याने कुणी या गोष्टी केलेल्या आहेत त्याला अजिबात अक्कल नाही. रस्त्याच्या मधोमध या गोष्टी करणं एकदम चुकीचं आहे. मी एक काम करतो, या सगळ्या गोष्टी रस्त्याच्या बाजूला ढकलून देतो. तसं मात्र सूरजने माझा हात पकडला आणि तो मला म्हणाला, भैया शहाणे असाल तर त्या गोष्टीच्या अजिबात जवळ जाऊ नका आणि त्याला स्पर्श तर करायचं तुम्ही डोक्यात पण आणू नका. आपला ट्रक एका बाजूने आपण पुढं काढूया. पण मी मात्र आता चांगलाच ईर्षेला पेटलेलो होतो आणि मी सूरजचं काहीही न ऐकता माझ्या ट्रकमधून खाली उतरलो आणि ट्रकच्या प्रकाशझोतामध्ये मी ट्रकच्या पुढच्या बाजूला गेलो. सूरज अजून पण खिडकीतून ओरडत होता. तो मला या गोष्टी करू नका असं सारखं समजावून सांगत होता. पण मी मात्र काहीच ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हतो. मी आता हळूहळू चालत त्या उतार्याजवळ गेलो आणि माझ्या मनात मी काहीतरी एक ठाम निश्चय केला आणि मी एक जोरदार लाथ त्या उतार्यावर घातली. तसा तो उतारा लांब रस्त्याच्या बाजूला उडून पडला. त्यातली बाहुली रस्त्याच्या कडेला कुठेतरी जाऊन पडली. लिंब इकडं तिकडं रस्त्यावर पसरली आणि त्या उताराच्या खाली असणारा तो हळदी कुंकवाचा आणि काळ्या बुक्क्याचा सडा रस्त्यावर सगळीकडे पसरला. त्यामुळं तो उतारा आता जास्तच भयानक दिसायला लागला. मी आता चांगला 2-3 वेळा तो उतारा झाडून रस्त्याच्या बाजूला लावला आणि मी आता ट्रककडे वळणार तेवढ्यात अचानकच मला आजूबाजूच्या वातावरणामध्ये काहीतरी विचित्र जाणवलं. जसं की कुठली तरी अदृश्य शक्ती माझ्या आजूबाजूला वावरते. तसा माझ्या पाठीमागून एक वाऱ्याचा झोत आला आणि तो माझ्या अंगाला चाटून गेला. त्या वाऱ्यामध्ये मला काहीतरी वेगळं वाटत होतं. जणू काही ते मला काहीतरी सांगायचा प्रयत्न करत होतं. पण मी त्यानंतर पण त्या गोष्टीकडे दुर्लक्ष केलं आणि मी पुन्हा ट्रकमध्ये जाऊन बसलो. तसं सूरज मला ओरडायला लागला, भैया तुम्हाला सांगितलं होतं ना असं काही करू नका. तुम्ही हे जे केलं ते खूप चुकीचं केलं. आता काय माहिती पुढं काय वाढून ठेवलं आहे. तसं मी काहीच बोललो नाही. मी फक्त गालात हसलो आणि मी माझा ट्रक स्टार्ट करून पुन्हा पुढच्या प्रवासाला लागलो. पण आता जी घटना घडलेली होती त्यामुळे सूरज मात्र एकदम गप्प बसलेला होता. त्याच्या तोंडातून एक शब्द पण निघत नव्हता. मी अधूनमधून त्याच्याकडे वळून बघत होतो पण त्याचा चेहरा मात्र भीतीनं पार डांबरासारखा काळाकुट्ट पडलेला होता. तो एकसारखा हात जोडून मनातल्या मनात देवाची प्रार्थना करत होता. पण आता जसं जसं हळूहळू मी पुढं जाईल तसं तसं मला थोडंसं अस्वस्थ वाटायला लागलं. तसा मी मोठमोठ्याने श्वास घ्यायचा प्रयत्न करायला लागलो. माझ्या दोन्ही कानाभोवती मला कसला तरी विचित्र आवाज यायला लागला. मला कळतच नव्हतं की अचानकच मला हा विचित्र आवाज कुठून यायला लागला. आता मी जसं जसं पुढं जाईल तसं तसं माझं शरीर एकदम जड होत चाललं आणि आता थोडंसं पुढे गेलो तसं मला असं जाणवायला लागलं की माझी ट्रक खूपच जड झाली. तसं माझ्या ट्रकमध्ये होतं ते सामान खूपच हलकं होतं आणि आम्ही ज्यावेळी घरातून निघालो होतो त्यावेळी ट्रक एकदम मोकळा चालत होता. पण आता मात्र ट्रक एकदम जडजड वाटायला लागला होता. अचानकच मला असं वाटायला लागलं होतं की ट्रकमध्ये काहीतरी अवजड सामान होतं. सूरजच्या तोंडातून तर शब्दच बाहेर पडत नव्हता. आणि आता आम्ही थोडंसं पुढं जातोय न जातोय तेवढ्यात आमची ट्रक अचानकपणे बंद पडली. तसं मात्र मी पहिल्यांदा घाबरलो. सूरजची तर भीतीनं बोबडीच वळली आणि तो मला विचारायला लागला, भैया गाडीला काय झालं.
तुम्ही गाडी का थांबवली? तसं मी सूरजकडे बघत म्हणालो, सूरज, कदाचित गाडी बंद पडली. आपल्याला बघावं लागेल गाडीला काय झाले ते. तसं सूरज मला म्हणाला, भैया मी तुम्हाला म्हणालो होतो ना त्या उतार्याला हात लावू नका. आता बघा हे आपल्यासोबत काय व्हायला लागले. तसं मी सूरजला म्हणालो, सूरज, तू मला ज्ञान देण्यापेक्षा मला मदत करशील का? चल आपण गाडीतून खाली उतरून गाडीला काय झाले ते बघूया. तसं सूरज मला म्हणाला, भैया काहीही झालं तरी मी गाडीतून खाली उतरणार नाही. मला खूपच भीती वाटते. तसा मी आता एकटाच गाडीतून खाली उतरलो आणि गाडीच्या सभोवताली फिरून गाडीला काही झालंय का याचा शोध घ्यायला लागलो. पण गाडीमध्ये मला काहीच बिघाड दिसत नव्हता. तसा मी पुन्हा केबिनमध्ये येऊन बसलो आणि माझा ट्रक स्टार्ट करायचा प्रयत्न करायला लागलो. पण ट्रक मात्र काही केल्यास स्टार्टच होत नव्हता. मला काय करावं ते कळत नव्हतं. आता आम्ही एकदम आडरानामध्ये होतो. आम्हाला त्या ठिकाणी कोणतीही मदत मिळणं शक्य नव्हतं. मी फक्त शांत बसून राहिलेलो होतो आणि आता आम्हाला बाहेरची कुठली मदत मिळते का याची आम्ही वाट बघायला लागलो. आणि एक 5-10 मिनिटातच मला माझ्या ट्रकच्या पाठीमागून एक हेडलाईट दिसली, जसं की माझ्या ट्रकच्या पाठीमागून एखादे वाहन आलेलं असावं. आणि बघता बघता ट्रकच्या पाठीमागून एक टेम्पो आमच्या ट्रकच्या बाजूला येऊन थांबला आणि तो आम्हाला विचारायला लागला की काय झाले म्हणून. तसं मी त्याला सांगितलं की आमचा ट्रक अचानकच बंद पडला आहे. तसं त्यानं त्याच्या टेम्पोतून उतरून आमच्या ट्रकच्या इंजिनचं पुढचं झाकण उघडून थोडंसं निरीक्षण केलं आणि तो म्हणाला की तुमच्या ट्रकमधली एक वायर शॉर्ट झाली होती, त्यामुळेच तुमची गाडी बंद पडली आहे. मी आता ती वायर जोडली, तुमची गाडी आता चालू होईल. असं म्हणून तो आता पुन्हा त्याच्या टेम्पोमध्ये चढणार. तेवढ्यात तो मला आणि सूरजला म्हणाला, दादा तुमच्या गाडीच्या पाठीमागं एक बाई ट्रकला लोंबकळते. तसं मला आणि सूरजला एक धक्काच बसला. खरं तर आमच्या ट्रकच्या पाठीमागं फक्त माल होता, तर मग हा टेम्पोवाला आमच्या ट्रकच्या पाठीमागं बाई लोंबकळते असं का म्हणलं असेल? तो टेम्पोवाला ही गोष्ट सांगून पटकन तिथून निघून गेला. पण मला आणि सूरजला मात्र ही गोष्ट खूपच विचित्र वाटायला लागली. आणि आता त्या रात्री आमच्यासोबत ज्या काही भयानक घटना घडलेल्या होत्या त्यामुळे पाठीमागं जाऊन बघायचं पण आमचं धाडस होत नव्हतं. मला आता त्या घटनेचं गांभीर्य कळलं होतं. तसं मी पटकन केबिनचे दरवाजे चांगले बंद केले आणि मी माझ्या ट्रकमधल्या देवांच्या फोटोला पाया पडून माझा ट्रक चालू केला आणि आम्ही आता पुढं जायला लागलो. पण ट्रक मात्र तसाच जड वाटत होता. आता असंच आम्ही एकदम संत गतीनं पुढं चाललेलो होतो. तेवढ्यात अचानक सूरज खूपच जोराने किंचाळला. तसं मी एकदम ट्रकला ब्रेक मारला आणि मी सूरजला विचारलं, सूरज काय झाले तुला ओरडायला? तसं सूरज मला म्हणाला, भैया मागच्या आरशामध्ये मला काहीतरी भयानक दिसलं. आपल्या ट्रकच्या मागं खरंच कोणीतरी. त्याचे डोळे एकदम लाल भडक आहेत, केस एकदम लांब सडक आहेत. अंधारामध्ये मला ते स्पष्ट दिसत नव्हतं, पण त्याचे केस आणि डोळे मला चांगलेच दिसले. तसं मात्र माझ्या अंगावर पण सरसरून काटा आला. पण मी सूरजला दिलासा देण्यासाठी म्हणलो, सूरज मगाशी आपल्या टेम्पोवाल्याने आपल्याला त्या लोंबकळणाऱ्या बाईबद्दल सांगितलं, त्यामुळे कदाचित घाबरून तुला भास झाला असेल. पण सूरज मात्र मला शपथ घेऊन सांगत होता की त्यानं ती गोष्ट बघितली होती. आता माझ्याकडे कोणतंच उत्तर नव्हतं. मी आता सूरजला कसा तरी दिलासा दिला आणि माझी ट्रक पुन्हा पुढं न्यायला लागलो. आता थोड्या वेळानं मी सहजच ड्रायव्हर साईडच्या आरशातून पाठीमागच्या बाजूला बघितली. त्यावेळी पाठीमागचं दृश्य बघून माझ्या काळजाचा ठोकाच चुकला. सूरज म्हणत होता ते एकदम खरं होतं. ट्रकच्या पाठीमागं कोणीतरी होतं. त्याचे डोळे एकदम लाल भडक होते, केस लांब सडक होते आणि ती वस्तू आता ट्रकच्या पाठीमागून हळूहळू सरपटत एखाद्या पालीसारखी पुढं पुढे यायला लागलेली होती. तसं मात्र भीतीनं माझी बोबडीच वळली आणि त्यावेळी मला कळलं की हे प्रकरण आपल्या डोक्याच्या बाहेरचं आहे. ज्याला लोक भूत प्रेत पिशाच्य म्हणतात ते हेच तर नसेल ना? आणि या विचारानंच माझ्या अंगावर सरसरून काटा आला. खरं तर मी एवढा घाबरलो होतो की माझी पण किंकाळी फुटली असती. पण सूरज अजूनच घाबरेल म्हणून मी स्वतःवर कसा तरी संयम मिळवला. पण माझं शरीर भीतीनं थरथर कापायला लागलेलं होतं. त्या थंडीमध्ये सुद्धा मला दरदरून घाम फुटलेला होता आणि मी आता तसाच गाडी चालवत होतो. पण मी आता कटाक्षानं मागं आरशामध्ये बघायचं टाळत होतो. पण काही जरी केलं तरी मन राहत नव्हतं आणि मी पुन्हा एकदा आरशामध्ये बघितलं. त्यावेळी मला दिसलं की ती आकृती आता सरपडत सरपडत आमच्या केबिनच्या एकदम जवळ आलेली होती आणि माझ्यापासून तर ती एका हाताभराच्या अंतरावरच होती. तसं मात्र मी एकदम दचकलो. माझं रक्त सुकलं आणि त्यावेळी पहिल्यांदा मला वाटलं की आमचा शेवट आला आहे. आता आम्ही यातून काही वाचू शकणार नाही. पण तेवढ्यात माझी नजर पुन्हा हनुमानाच्या आणि विठ्ठलाच्या फोटोवर गेली
आणि मी गाडी चालवतच मारुतीरायाला नमस्कार केला आणि माझ्या मनामध्ये हनुमानाचं नाव घ्यायला लागलो. आणि मित्रांनो, काय आश्चर्य, जसं मी हनुमानाचं नाव घ्यायला लागलो तसं माझं शरीर हळूहळू गरम व्हायला लागलं. अंगातला जडपणा हळूहळू कमी व्हायला लागला आणि मी हळूहळू एका नॉर्मल स्टेजमध्ये यायला लागलो. तसं मी लगबगीनं ट्रकमधला टेप चालू केला आणि त्यावर हनुमान चालीसा लावली. आणि जशी ती हनुमान चालीसा चालू झाली तसं एक थोड्याच वेळात आमच्या केबिनमधलं वातावरण निवळलं. सूरजच्या पण अंगामध्ये थोडंसं त्राण आलं आणि आम्ही दोघेजण मोठमोठ्याने हनुमान चालीसा म्हणायला लागलो. आणि त्यावेळी मी माझी नजर पुन्हा त्या आरशातून मागं टाकली. त्यावेळी मला दिसलं की ती आकृती आता पुन्हा मागं सरकायला लागलेली होती. त्यावेळी मला कळलं की आता ही हनुमान चालीसा अशीच चालू ठेवावी लागणार आणि देवाचं नाव आपल्या मुखामध्येच ठेवावं लागणार, तरच आपण या संकटातून बाहेर पडू. आणि त्यानंतर जवळजवळ मी 1 तासभर ती हनुमान चालीसा तशीच चालू ठेवली. सूरज आणि मी एकसारखं देवाचं नामस्मरण करतच होतो. आणि जवळजवळ 1 तासाभरानंतर तो छोटासा रस्ता संपला आणि एक मोठा हायवे लागला. तसं आमच्या दोघांच्या पण जीवामध्ये जीव आला आणि अचानकच आमची गाडी पुन्हा पहिल्यासारखी हलकी झाली. त्यावेळी मी आरशातून सारखा मागं वळून बघत होतो, पण त्यानंतर मात्र मला ती भयानक आकृती दिसली नाही. त्यानंतरचा आमचा प्रवास मात्र एकदम सुखरूपपणे झाला. सकाळी आम्ही त्या शहरामध्ये पण पोचलो आणि त्यानंतर माल खाली करून आम्ही दिवसाच तिथून परत माघारी आलो. पण येताना आम्ही मुद्दामून दुसऱ्या रस्त्याने आलो. मित्रांनो, आता या घटनेला 3 वर्ष होऊन गेलेली आहेत, पण अजून जरी ती घटना मला आठवली तरी माझ्या अंगावर शहारा आल्याशिवाय राहत नाही.